महाराज, तुम्हाला एक विचारायचं आहे. मला साहेबाने पण सांगितलं तो, मी त्यांना विचारून विचारतो प्रश्न नंतर. पण माझ्या मनातला प्रश्न असा की इतकं तुम्ही त्या विद्येवर, तुमच्याकडे जे विद्या आहे, जे काय कुंडली पाहण्याची विद्या आहे, त्या सगळ्यावर एवढं प्रभुत्व मिळवलं आहे. तुम्हाला लोक तुमचं जे काय सांगितलं आहे, ते जे काय सांगितलेलं कुंडलीचं जे काय आहे ते अगदी खरं झालं आहे असे प्रचिती देतात लोक. मामांच्या ह्याच्यामुळेच ते सगळं शक्य होतं, किंवा देवाच्या कृपेमुळे शक्य होतं. पण हे सगळं असतानाही तुमच्या अंगावर भगवं वस्त्र नाही, तुम्ही महाराज असल्याचं आव्हानच नाही, तुम्ही म्हणजे तुमच्या वागण्या बोलण्यात असं एक मी काहीतरी वेगळं आहे, किंवा मला काहीतरी देवानं एवढंच द्यायचं, तर पैसा हे सगळ्या गोष्टी काय बाकी सगळ्या गोष्टी विकत घेता येतात, पण देवाकडनं एखादी देणगी मिळवायचं किंवा देवाकडनं हे मिळत नाही. पण तरीसुद्धा तुम्ही एवढं न्यूट्रल कसं काय? मला मी एक आहे, मला आधीचे उलट मी पांढरे कपडे थोडेसे घालायचो, पण मला तेसुद्धा बाळमामाचं जसं मला दर्शन झालं तेव्हापासून तेसुद्धा मी घालणं बंद केले. आणि मी जसं नॉर्मल टी शर्ट वगैरे घालतो, पण माझे जे विचार आहे ते विचार नाही बदलले. म्हणजे मामानं एकच दाखवलं की कपड्याचं काही नाही, फक्त विचार जे आहे विचार एकसारखे ठेवायचे. आणि सरळ सरळ मी भगवंताशी निगडीत राहिलो. मला विचारायचं काय आहे की एखादा, समजा एखाद्या व्यक्तीला ही जर विद्या आली, ही जर विद्या मिळाली, किंवा हे सगळं व्यक्ती एखादा हे काम जर करणारा व्यक्ती, तो देखावा करतोय भगवेपणाचा, तो देखावा करतोय, तो पैसा कमवतोय, ते पैसा कमवण्याची आस नाही, तर देखाव्याची आस नाही, हे कसं काय म्हणतो? नाही नाही, आधी तर मी अजिबातच दक्षिणा घेत नव्हतो, ठीक आहे. आणि मला ते आवडायचं सुद्धा नाही, माझं कार्ड सुद्धा नाही आहे, अजूनही नाही आहे. आता मला कसं आहे की लोक त्रास देते म्हणून मला दक्षिणा घ्या लागते, कारण मी प्रत्येकासाठी नाही तसं करू शकत. पण मी गरीबाला तसं वापस नाही जाऊ देत. पण मला कसं आहे की खूप देखावा पहिलेपासून आवडत नाही. माळ सुद्धा गळ्यात असं फारसं घालत नव्हतो. खरी माळ तर तेच आहे नामस्मरणाची, नाही का, जे मी विरह भक्ती जे म्हटलं ते खरी माळ तेच आहे. कारण हार्ट हृदय जसं चालू राहते, नाही का, हृदयाचे जसे ठोके पडत राहते ना, तशी भक्ती घडत आहे, त्याच्यामुळे ते स्वाभाविक आहे. आणि नुसतं माळ वगैरे घालून काय करायचं, तिथं कसं एक प्रकारचं प्रदर्शन झाल्यासारखं. आणि भगवंताचं असं असते की तेच सांगा नाही लागत. जेव्हा माझ्या इथं जसं आहे ना मी, तर मला अजिबात जाहिरात करण्याची आवश्यकता नाही. ते बरोबर पहिले गुरुदेवाची भक्ती करत होतो, आता मी मामाची भक्ती करत आहे, तर असं काहीच नाही. म्हणजे मी कुठं कमी पडलो असा विषय नाही, भक्ती चांगलीच आहे, माझे कर्म चांगले, फक्त कर्म चांगले ठेवावं लागते हे तेवढंच खरं, ठीक आहे. आणि असं आवश्यक नाही आहे की कफनी घातली पाहिजे, ठीक आहे, महाराज म्हणून दिसलोच पाहिजे असं काहीच नाही. आवश्यक नाही आहे बिलकुल. मी तर या कपड्यामध्ये आहे. मला तर असं आहे की मी एकदा काय झालं माहीत आहे का, मागे नागपूरहून लोक आले, आता हे सांगण्यासारख्या गोष्टी नाही, पण एक जर असं सांगतो, नागपूरहून लोक आले आणि काय झालं की ते लोक येऊन बसले आणि मग वहिनीनं सांगितलं की महाराज चौकात आहे. मग त्यांनी ते ड्रायव्हरला पाठवलं, ते ड्रायव्हर चौकात आला. चौकात आल्यानंतर तिथं विचारलं की म्हणे तू कोंडोलीकर महाराज कुठं आहे म्हणे. ते दोघा तिघांनी सांगितलं की ते बाजूला उभे आहेत तेच आहे म्हणे. मी जीन्स टी शर्टमध्ये उभा होतो. त्या ड्रायव्हरला वाटलं खोटं, त्याला वाटलं या लोकांनी आपली चेष्टाच केली, तर ते इकडे तिकडे पाहत होतं. अजून दोघा तिघाला विचारलं, मग तिथे त्या लोकांनी ते सांगितलं की हेच आहे म्हणे महाराज. मग त्याला काय वाटलं, मग थोड्या वेळानंतर मग माझ्याजवळ आला, मग म्हणे तुम्ही महाराज का म्हणे. म्हणलं हो. मग त्याला वाटलं, ते म्हणे मी खूप वेळचा फिरत आहे, पण मला खात्री नव्हती वाटत म्हणे तुमच्या कपड्यावरून. पण कसं आहे, मला भगवंतानं एक आहे की मी कर्म माझे सोडले नाही. आणि मला किती पैसा आला, तर माझे आपण ज्याला म्हणतो ना की विचार बदलले नाही, आपण ज्याला नियत जे म्हणतो ना, नाही का, ते माझी बदलली नाही. किंवा असं नाही की कोणी पैसा देत आहे म्हणून त्याला लुबाडायचं, असं नाही केलं. गरीब असला त्याला सूट देतो. आणि जेवढा आता कसं आहे माहिती आहे का, गुरुदक्षिणा घेतल्याशिवाय त्याचं मोल नाही राहत, मोल राहत नाही का. आणि जिथपर्यंत मी या घरात आहे ना, समाजामध्ये आहे, तोपर्यंत मला थोडे पैसे घ्यास लागत. आणि मी नाही घेतले ना, मला त्याचा त्रास वाढणार. हा, ज्या लोकाला जे करायचं आहे कार्य ते तर मी करणारच. फक्त मला एवढं आहे की व्यर्थ मला त्रास जे होण्याचा भाग आहे तर ते होणार नाही, त्याला पैसाच थांबवते, नाही का. माझ्या जे बैठकीचा टाईम आहे
आणि जे आहे बाकी मला जे सूट द्यायचे ते देतो. आणि मला ते बाकी असं प्रदर्शन तर पहिलेपासून आवडत नाही. मी पहिलेपासून माझी जाहिरात नाही केली, अजिबात नाही, म्हणजे कार्ड सुद्धा नाही आहे मला. आता तुम्हाला मी सकाळी सुद्धा सांगितलं होतं की मी असं माझ्या ह्याच्यावर कुठल्या ह्याच्यावर मी बोलणार नाही, मला फक्त मामानं दिलेले अनुभव बस. मी माझं वैयक्तिक जीवनामध्ये माझं जे झालं तेच मी सांगणार, खरं आहे की नाही? कारण मला हे एक प्रकारची मग कुठंतरी जाहिरात वाटते नाही का, पण छान आहे. पण मला एवढं आहे की लोक जे आनंदी राहते आणि एक त्यांना जे विश्वास वाटते तर त्याच्यात मला अजून चांगलं वाटते, कारण माझ्या हातून जे कार्य होत आहे ते चांगलं खूप छान वाटत आहे, अजून झालं पाहिजे. तुमच्या आधीची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थितीमध्ये काय फरक झाला आहे आणि तुम्हाला आलेला एखादा त्या विषयीचा अनुभव सांगा. आधीची परिस्थिती म्हणजे काय, माणसाला पैसा जर नसला तर ती अश्वत्थामासारखी जखम आहे अगदी. हा माणूस नाही जगू शकत, जगू शकत ठीक आहे. मग ते महाराज का कोणी कोणी का असे ना, आज त्याला समाजात राहणं म्हटल्यानंतर ते पाहिजेच काय. आणि मला पहिलेचं जे जीवन होतं मला गुरुदेवानं सांगितलं होतं की पूर्वसंचित आहे, तर तुला एवढा काळ काढायला लागेल मला एवढं सांगितलं होतं. तर ते सरासरी मला अजूनही 2023 पर्यंत आहे संपायचं आहे. पण मला त्याच्यानंतर जसं माहीत होतं की आता जसे दिवस आपले जवळ येत आहे तर हळूहळू बदल होईल आणि गुरुबदल काहीतरी विशेष बदल होणार आहे. जशी बाळूमामाची भेट झाली आणि पहिल्याची जी परिस्थिती माझी इतकी खराब होती की मला भाजीवाला भाजी नाही द्यायचा, माझ्या आईला जास्त त्रास झाला. त्यावेळेस भावा भाऊचं एवढं काही नव्हतं, माझं काही सुरू नव्हतं झालं आणि वडिलाची पेन्शन होती. अतिशय खराब परिस्थितीत दिवस काढले. कदाचित आमच्याकडून पैशाच्या थोड्या चुका झाल्या असतील पण मन स्वच्छ होतं, कोणाला असा त्रास द्यावा असं काही मनातून इच्छा नव्हती. पण पैसा नसल्यानंतर काय करणार नाही का. परंतु काही दिवसानंतर जसं मला एक हे झालं की मी गुरुदेवाची भक्ती केली, त्याच्यानंतर मग आता बाळू मामाची भक्ती करत आहे. आता तर मला असं आहे की आता मला कुठलाच त्रास नाही, भाजीवाला नाही, उलट भाजीवाले भाजी स्वस्त देते, किराणा दुकान जे आहे म्हणजे मला एक प्रकारची खूप सूट मिळते आणि मला लोक आनंदानं महाराज म्हणते त्याचा मला आनंदच आहे. आणि असं कोणी आता राहिलं नाही, माझं एक पहिलेपासूनचं एक आहे, मला आता कितीतरी वर्ष झाली की माझ्या खांद्यावर कोणी हात नाही ठेवत. म्हणजे म्हणायचा उद्देश असा आहे की पोरकटपणा जे आहे ते पहिलेपासून राहिलं नाही, थोडं जबाबदारीचं जीवन राहिलं, त्याच्यामुळं मी बेत बेताचं जीवन जग म्हणजे असं केलं. कारण काय आहे की मला महाराज झालो, महाराज झाल्यानंतर ते स्वाभाविक आहे की ते पोरकटपणा आता पूर्ण निघाला. जसं म्हणजे आधी काही तसं नव्हतं, मी पहिलेपासूनही मला असं नाही की निव्वळ कसं तरी काही गमती करायचे किंवा काही चुकीचं वागायचं वाईट वागायचं हा भाग नव्हताच. आणि जसं आता बळमामाच्या सेवेत आहे आता तर काही प्रश्नच नाही आणि थोडं वय वाढत असल्यामुळे ते स्वाभाविक आहे, फक्त एवढं आहे की मला कपडे जे घालणं आहे आणि मला खाय प्यायची आवड आहे असं काही नाही. हा म्हणजे कुठं जेवण करायला वगैरे जातो असं, व्हेज खाण्याचं हे ते आहे असं काही असं हे नाही. पण कसं आहे भक्ती वगैरे घडली पाहिजे, त्यानं काही कमी नाही होत. फक्त काय की 31 डिसेंबर वगैरे ते नाही करायचे. कारण कसं आहे मुलं वगैरे करत असतील कधी कधी काय होते, काही लोक असे आहे मामा काही म्हणत नाही कोणाला की तुम्ही काय खाता काय पिता. पण आपण मामाशी जेव्हा एकनिष्ठ आहे ना, गुरु करणाऱ्या व्यक्तीनं दारू किंवा नॉनव्हेज ह्या गोष्टी करू नये ठीक आहे. आणि जे करत असतील त्यांनी सोडून द्यायला पाहिजे, कारण गुरु एक असा भाग आहे, एकदा व्यक्तीनं गुरु केल्यानंतर ह्या गोष्टी नकोच. कोणी असं म्हणत असेल ना की आम्ही भक्ती करतो गुरु केला आहे आणि एकीकडे जर ते खात असतील ना तर माझ्या मते फारसा फायदा नाही होणार. कसं आहे मामानं एक सांगितलेलं आहे, पोथीमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे, जिथं नॉनव्हेज आहे तिथं मामा पाऊल नाही टाकत नाही का. ठीक आहे एखादं तुमच्या कर्मानुसार पूर्वसंचित आहे, एखादं काही मामाच्या आशीर्वादानं झालंय असेल, पण त्याला पूर्णपणे आयुष्य चांगलं झालं नाही म्हणता येणार, खरं आहे की नाही. हा त्याच्यामुळं ज्या मामानं काही गोष्टी सांगितल्या तेवढ्या ऐकल्या पाहिजे तर त्या गोष्टी आहे. आणि पुन्हा एकदा सांगतो की जसे व्हॉट्सअपशी जुळून आहे तसेच तळाशी जुळले पाहिजे. आता हे जे काय तुम्ही सांगितलं की नॉनव्हेज बाबत सांगितलं, खाण्याबाबत सांगितलं, ह्या सगळ्या मोहाच्या गोष्टी आहेत. हो जागसर असं सांगितलं तसे ते मोह अनेक प्रकारचे आहेत. हो म्हणजे हे खाण्यापिण्याचे मोह झाले, दुसरे काम वासनेचे मोह, बरोबर, काम क्रोध मोह माया मदमत्सर हे सगळे जे शब्दरूप आहेत. आता तुम्ही महाराज म्हणून आहात आणि इतकं मोठं गुरूंच्या स्थानी आहात तुम्ही, म्हणून तुम्हाला विचार त्या शब्दरूपावर विजय कसा मिळवा. सुरुवातीला काय झालं की मला घरची जबाबदारी वाढली आणि थोडं माझी आर्थिक स्थिती ठीक असल्यामुळं आणि माझ्यावरती जबाबदारी वाढत गेली. भाऊचं लग्न झालं
पण त्याच्यानंतर काय झालं की मला मागे वळून पाहता नाही आलं. काही का असेना, भगवंताने ते माझ्याकडून करून घेतलं म्हणा, आणि पुढे काय ते नाही सांगू शकत मी अजून. पण तरी मला एक आहे की मला लग्नाबद्दल मी साधना जे काय करत गेलो, भक्ती करत गेलो देवाची, तर त्याच्यामुळे मला लग्नाबद्दल अजिबात काही वाटलं नाही. मला एक एक माहीत होतं, पहिले आई बाबा माझे म्हातारे होते, तर आपण आई वडिलांची सेवा करायची. आणि माझे आई बाबा 2016 वारले. त्याच्यानंतर मग मी जशी भक्ती करत गेलो, आणि मग एक विशिष्ट वय वाढल्यानंतर तेवढं मला काही जाणवलं नाही, आणि ती देवानं करून घेतलं माझ्याकडून. ठीक आहे, अजूनही पुढे काय करते मी असं कधी म्हटलं नाही. मी एक ठरवलं होतं की मला जर माझ्या मनासारखं कोणी भेटलं तर मी पाहिजे, पण असं आवश्यकही नाही की मी कोणाचं नुकसान नाही केलं, आणि उगीच मला परत असं नुकसान करून घ्यायचं सुद्धा नाही की विनाकारण लग्न करून बसायचं, नंतर त्रास झाला तर काय करायचं, खरं आहे की नाही? कारण आधीच काय झालं की आत्ता माझं घरातलं वातावरण आता ठीक आहे, खरं आहे की नाही? त्याच्यामुळे परत त्या गोष्टी म्हणजे फार विचार करूनच हे करेल, आणि मामाची इच्छा असेल ते होईल, परंतु मला असं काही हे नाही की. आणि त्या गोष्टी एकदम मी असं नाराज म्हणून नाही, पण मामा जे निर्णय घेतील माझ्या जीवनात.